आज आपण फणसाच्या झाडाच्या सीड पासून त्याचं रोप कसं बनवायचं ते पाहणार आहोत। आपल्याला सीड जर्मिनेशनसाठी फणसाचे जे गरे असतात त्यातून रिमूव्ह केलेलं फ्रेश सीड लागणार आहे। हे जे सीड आहेत किंवा जे बी आहेत ते आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत। याचा जो गोडवा असतो तो पूर्ण रिमूव्ह झाला पाहिजे आणि मगच आपण हे सीड जर्मिनेशनसाठी वापरणार आहोत। आपल्याला सीड जर्मिनेशनसाठी टिश्यू पेपर आणि अशी जीपची बॅग लागणार आहे। तर सीड घ्यायचे आहेत आणि अशा टिश्यू पेपरवरती ठेवून द्यायचे आहेत ठराविक अंतराने। टिश्यू पेपरवरती असे सीड ठेवून द्यायचे आहेत आणि ते असे रोल करून घ्यायचे आहेत सावकाशपणे। सीड असे रॅप करून घ्यायचे रोल करून त्या टिश्यू पेपरमध्ये आणि अशा जीपच्या कॅरी बॅग मध्ये हळूवारपणे ठेवून द्यायचं आहे आणि स्प्रे बॉटलनी पाणीनी तो टिश्यू पेपर ओला करायचा आहे। टिश्यू पेपर ओला होईपर्यंत पाणी द्यायचं आहे स्प्रे बॉटलनी आणि ही जीपची जी बॅग आहे ती अशी बंद करायची आहे आणि इनडायरेक्ट सनलाइट मध्ये ठेवायची आहे। कोवळ्या उन्हात ही बॅग ठेवायची आहे सीड जर्मिनेट होण्यासाठी। आपले फणसाचे जे सीड्स होते आपण टिश्यू मध्ये ठेवलेले ते जर्मिनेट झाले आहेत। आता आपण ते रिमूव्ह करून घेऊया। या प्लेट मध्ये पाहू शकताय त्याला कोमल आहे, पण ते रिमूव्ह करूयात। सावकाशपणे करायचं आहे। पाहू शकताय सीड जर्मिनेट झाले आहेत फणसाचे। तर असे आपण ते रिमूव्ह करून घ्यायचे आहेत त्या टिश्यू पेपर मधून आणि योग्य प्रकारच्या सॉइल मिक्सचर मध्ये आपण ते लावणार आहोत। आता सर्वात महत्त्वाचं या प्रोसेस मध्ये सांगायचं म्हणजे ज्या कुंडीमध्ये किंवा कंटेनर मध्ये तुम्ही हे जर्मिनेट झालेले सीड्स लावणार आहात त्या कुंडीची उंची साधारण जास्त असावी, कारण याचं जे रूट सिस्टीम आहे ते तयार होण्यासाठी त्याला जागा लागते। उंच असणाऱ्या कुंडीमध्ये तुम्ही हे सीड रिपोर्ट करायचे आहेत रोप तयार होण्यासाठी। आपण आता या सॉइल मीडियम मध्ये हे लावून घेणार आहोत। आता आपण हे रिपोर्ट करून घ्यायचं आहे रोप तयार होण्यासाठी। साधारण अशा फॉर्म मध्ये जरी तुम्ही ते रिमूव्ह केलं टिश्यू पेपर मधून तरी सुद्धा चालतं। ही पुढे गेली आहे थोडी सीड, रोप तयार होत आहे। तर सीड जर्मिनेट करून घ्यायचं आहे आणि मग आपण ते रिपोर्ट करणार आहोत अशा प्रकारच्या कंटेनर मध्ये। सीड लावण्यासाठी असे होल्स बनवून घ्यायचे आहेत ठराविक अंतराने आणि मग आपण ही सीड त्यात पेरून घेणार आहोत। तर कोंब आलेली जी साईड असते ती खालती ठेवायची आहे। साधारण मी 4 सीड लावणार आहेत याच्यात, फार गर्दी करायची नाही। ही जी सीड आहे ती छान जर्मिनेट झाली आहे, पाहू शकताय छोटंसं रोप तयार होण्यास सुरुवात झाली आहे। तर अशा सीडचं रोप सक्सेसफुल होण्याचे चान्सेस जास्त असतात। तर तेही आपण लावून घेऊयात। तर मूळ खाली ठेवतोय आणि रोप आपण असं वर ठेवतोय। सावकाशपणे ती लावून घ्यायची आहे सॉइल मीडियम मध्ये, डॅमेज न करता। या पद्धतीने आपण ठराविक अंतराने सीड त्यात लावून घ्यायच्या आहेत आणि 15 दिवस ही मी कोवळ्या उन्हात ठेवणार आहे कुंडी आणि मग नॉर्मल शेड सनलाइटला रोप तयार होण्यासाठी ठेवणार आहे। सूर्यप्रकाशाची खूप गरज असते मजबूत रोप तयार होण्यासाठी, त्यामुळे आपण सूर्यप्रकाशाचीही काळजी घेतली पाहिजे। प्लांट अपडेट आहे आपले फणसाचे सीड जर्मिनेट होऊन त्यापासून रोपं तयार झाली आहेत छान। तर ही स्प्राउटिंग झालं आहे, त्याला पाहू शकताय आपल्या सीड्सना अंकुर आले आहेत। तर हे 10 दिवसांचं आहे आणि हे 25 दिवसांचं रोप आहे। तर अशा फॉर्म मध्ये तयार होण्यासाठी तुम्ही ही जी कुंडी आहे ती असं अंकुर आल्यानंतर त्या बीजना फुल डे सनलाइट मध्ये ठेवायचं आहे, म्हणजे ते अशा फॉर्म मध्ये तयार होईल। कोणतंही रोप मजबूत तयार होण्यासाठी त्याला सूर्यप्रकाशाची आवश्यकता असते। तसेच उंच असणाऱ्या कुंडीमध्ये तुम्ही सीड पेरायचे आहेत, जेणेकरून तुमचं जे रोपाचं मूळ आहे ते विस्तारण्यास मदत होईल आणि आपलं रोप छान तयार होईल। खूप इझी आहे फणसाच्या सीड पासून त्याचं रोप बनवणं। तर ही होती त्याची सीड जर्मिनेशन प्रोसेस। पाहू शकताय फणसाच्या झाडाची खूप मजबूत आणि छान अशी रोपं तयार झाली आहेत। स्प्राउटिंग तुम्ही पाहू शकताय। त्या कुंडीमध्ये प्रॉपर त्याचं रोपच तयार झालं आहे छान। हेल्थ खूप छान आहे रोपांची। तुम्ही ही आता रिपोर्ट करू शकता जमिनीमध्ये किंवा एखाद्या नर्सरी बॅग मध्ये त्याच्या ग्रोथसाठी। ही सेपरेट करायची आहेत रोपं अशी तयार झाल्यानंतर, जेणेकरून त्याची वाढ उत्तम होईल। तर अशा प्रकारे आपण सीड जर्मिनेशन पासून फणसाच्या झाडाचं रोप बनवू शकतो। पुन्हा भेटूयात अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये एका नव्या प्लांट स्टोरी सोबत। हॅपी गार्डनिंग।